नमस्कार. सोसायटीमधील बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही चाललो आमच्या मूळ गावी गौरी गणपतीसाठी. चला गावाला. ओला आली आहे. सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आपली पनवेलवरून केरला संपर्क क्रांती ही 7:30 वाजताची ट्रेन आहे. तर आता आपण कोपरखैरणे ते पनवेल असा हा प्रवास थोडासा अनुभवूया. स्टेशनला आलो आपण. ट्रेन लागते ते बघूया आणि जाऊया. लागले आपल्या ट्रेनची अनाउन्समेंट होत आहे. 12218 चंदीगड एक्सप्रेस, केरला संपर्क क्रांती एक्सप्रेस. ही भारतातील सर्वात जास्त अंतर कापणारी गाड्यांपैकी एक गाडी आहे. केरळ संपर्क क्रांती ही भारतीय रेल्वेची एक जलद प्रवासी सेवा आहे. चढताना करायचं आहे.
दुपारचे 2 वाजले आहेत. 2ला आम्ही रत्नागिरी स्टेशनला आलो. आता कुठे जायचं नाही ना. जवळच आहे ना, सगळ्यात लांब थांबा ना, ती ट्रेन चालू आहे उद्या 9 फोटो काढ. चला, जवळच स्टेशन आलंय, जवळच जिने आले तर आपण वरती चालूया. वेलकम टू रत्नागिरी. दुपारचे 2 वाजलेत, परंतु पावसाने काळोख केलेला आहे. गाडी बघा, बघ ना इर्टिका कुठे आहे. मी एवढ्या वेळापासून थांबलो आणि आता आपण रत्नागिरी स्टेशन टू कोथवडे म्हणजेच आमच्या घरपर्यंत या गाडीने प्रवास थोडासा अनुभवूया. कशाला उभी राहते. पाऊस थोडा कमी आहे ना, पाऊस कमी आहे. बॅगा सगळ्या घेतल्या ना. हो. तुम्ही घ्याल पुढून काय हो पूर्ण? अरे तू घे, आणि हार फुलं घेतो नंतर मी काय. काय कशाला पुढे राहायनं का सिद्ध मागे? अरे मला काय करायचं, मला माहितच नाही सगळं. मी एक ठेवलंय, तुला जास्त नाही ठेवलंय, नाही तर तू सगळं संपवतोस. माझी पण टाक. अरे ठेव आता 1x वर घे. असं काय करतेस, दिसायला पाहिजे ना. हार आम्ही विसरलो. फेमस ब्रँडचे पेढे आपण घेऊया. हेळकर पेढे नवीन दुकान खोललंय.
नवीन ब्रांच आहे का तुमची इथे? आणि कोहळ्याचे असतात ते पेढे ते आहेत का? इथे नाही आहेत का? मग हे कसले हे बर्फी साधी. रोज कुल्फी. छोटे द्या. एवढेच आहेत. इथे हार घेतले यांनी आणि आता आपण जाऊया गाडीमध्ये बसायला. इथे आता आपली गावामध्ये एंट्री झाली आहे. हा आहे आपल्या नदीवरचा ब्रिज. इथून 5 मिनिटात आपण आता घरी जाऊ. मेन रोड आता संपलेला आहे. आता आपण वाडीमध्ये एंट्री करणार आहोत. दादा चाललेत.
हे आहे समाज मंदिर. इथे आपली दर मे महिन्यामध्ये पूजा असते आणि इतर वेळी इतर कार्यक्रम सुद्धा असतात. आजी आजोबा अगदी मुलांच्या स्वागतासाठी अगोदरच उभे आहेत. चला